मित्रांनो आज मुंबईला चाललोय, पण ऍक्च्युअल डेस्टिनेशन मुंबईच्या ही जरा जास्त पुढं आहे. आणि फक्त मीच नाही, मागं साजिद आहे, इर्शाद आहे, अर्जुन आहे, म्हणजे आम्ही 4 जण चाललोय दुबईला. येस, एक इव्हेंट आहे ते अटेंड करायला. आता तुम्हाला या व्लॉग मधनं कळेलच, बरेच लोकांना सुद्धा भेटणार आहे. इट इज गोइंग टू बी ऍब्सोल्युटली फन. आय एम लुकिंग फॉरवर्ड टू इट. पण एक गोष्ट सांगू का, झोप झालेली नाहीये. 4:30 वाजलेत सकाळचे आणि रात्री काहीतरी 11-11:30ला झोपलो. 1 वाजता उठलो आणि त्यानंतर झोपच नाही, किंवा उगाच जास्त झोप झाली तर फ्लाईट सुद्धा मिस व्हायची, असं काहीतरी. त्यामुळं दॅट इज व्हॉट इट इज. लेट स्टार्ट. द जर्नी हॅज स्टार्टेड. चला पोचलोय छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल टर्मिनल एअरपोर्ट. मित्रांनो चेक इन लाईन मध्ये आलेलो आहे. सगळं अगदी स्मूथ आणि वेळेत झाल्यासारखं वाटतं. कारण काय होतं माहिती का, जेव्हा आपण इंटरनॅशनल जातो ना, तेव्हा मला माहिती आहे की काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतातच आणि ते सॉल्व्ह सुद्धा होतात. बाय द वे साजिद आणि अर्जुनची पहिली ट्रिप आहे. कसं वाटतंय अर्जुन? हां बरं वाटतंय? पोटात गोळे येत आहेत. साजिद एक्साइटेड आहे. एक्साइटेड. तर मित्रांनो जस्ट लँड झालेली आहे. 2-2.5 तासाची होते. पुण्यापासून मुंबईला यायला वगैरे जास्त वेळ लागला हां, आणि दुबईला यायला मुंबईवरनं कमी वेळ लागला. लिटरली 3 तास तिकडनं, इकडनं 2.5 तास असं झालेलं आहे. झालंय डी बोर्डिंग केलं आणि आता बघूया. मित्रांनो नुसतं चालतोय संपतच नाही. आता कुठं बॅगेज क्लेम करायचा. चला मग थोडं तुम्हाला दुबई दाखवतो. फायनली मित्रांनो येस, हे जे अटलांटिस आहे दुबईमध्ये तिथं आलेलो आहे. अँड वॉट अ प्लेस. म्हणजे खरं सांगतो तुम्हाला, इथं आल्यानंतर इतकं छान वाटलं. आमची रूम तशी बीच फेसिंग नाही आहे, पण सिटी फेसिंग वगैरे आहे. अँड ॲब्सोल्युटली ऑसम. पुढचे 2-3 दिवस इथंच असणार आहे, बऱ्याच गोष्टी करणार आहे. त्यामुळं थांबा जरा, सम एक्साइटिंग स्टफ कमिंग अप. त्याच्याबद्दल सुद्धा सांगणार आहे. उद्या आम्ही जाणार आहे हॉट एअर बलून. 4 वाजता, पहाटे 4 वाजता उठायचं आहे. येस, 4 o'clock in the morning. आणि हॉट एअर बलून राईड करणार आहे. सनराईज जे असणार आहे ना, ते तुम्हाला दाखवणार आहे. इट इज गोइंग टू बी फन. तर मित्रांनो तुम्ही बघताय मागच्या बाजूला हॉट एअर बलून. तेव्हा 1, 2, 3, 4, टोटल 6 बलून आहेत. 6 आणि हवा भरणं चालू आहे. इट इज गोइंग लॉट ऑफ फन. वरती जाताना सनराईज बघणार आहे. आय एम सो एक्साइटेड. मित्रांनो खाली उतरलेलो आहे. अजूनही बलून जो आहे अर्धा डिफ्लेट झालेला आहे. आणि हे बघा, हे आता तिथं उतरत आहेत. तिथं विंटेज व्हेकल्स बघितलेत. हे जे आहेत ना जुने, म्हणजे जवळ 50, 60, 70 वर्ष जुने लँड रोवर्स वगैरे. लुक ॲट दॅट. यांची किंमत 5 लाख 6 लाख दिरहम आहे. आणि ते हेरिटेज व्हेकल्स आहेत. इकडनं आता ब्रेकफास्टच्या जागी जाणार आहे आणि मग खाणार. भूक लागली, सकाळी पहाटे 4 पासून जाग्या. लेट्स गो इन दीज विंटेज व्हेकल्स. तर आता ब्रेकफास्ट झालेला आहे आणि वेळ झालेली आहे परत विंटेज गाड्या घेऊन जाऊन. जवळ 70 किलोमीटर लांब अटलांटिस आहे. तिथे जाणार आणि नाही झोपणार नाही.
व्हिडिओ करायचे 2 ते करणार. तर हा दुबईमधला 3रा दिवस आहे. आजचा दिवस आहे ना शॉपिंगसाठी ठेवला आहे. रात्री 12 वाजता फ्लाईट आहे. आता सकाळचे 10-10:30 वाजलेले आहेत. पण 2 दिवस इट वॉज फन. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू, दुबई हे म्हणजे तुम्ही जेव्हा बघता ना त्याकडे यू आर सरप्राईज की एक माणूस काय बनवू शकतो. जे इंजिनिअरिंग फीट आहे, जे बिल्डिंग्स आहेत, जे स्ट्रक्चर्स आहेत, जे मॅनमेड आयलँड्स आहेत, जे हॉटेल्स आहेत, जे कार्स आहेत. ओ माय गॉड, म्हणजे असं कळतं की इथं पैसा ओतलेला आहे लिटरली. कारण की अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या इथं दिसतील तुम्हाला अजून कुठंही दिसणार नाही. दुसरी गोष्ट मला अशी सांगायची की हे सगळं अतिशय सुंदर आहे, पण कुठंतरी असं सुद्धा वाटतं की ह्या सिटीला ना एक ते आपलेपण जे आहे ना, की एखाद्या ठिकाणी गेला की तुम्ही नुसतं चालत जरी जाताल तरी तुम्हाला असं बरं वाटेल. असं नाही आहे, काय माहिती का, पण तो दुरावा वाटतो एक. म्हणजे सगळं काही सुंदर आहे दिसायला, बट देर इज दॅट आय डोंट नो, आय मीन हाऊ टू एक्सप्लेन दॅट. पण तसं मी नक्की म्हणेन दुबईबद्दल. आणि काल वन्स इन अ लाईफ टाईम गोष्ट मी केली, हॉट एअर बलून. ओ माय गुडनेस, इट वॉज म्हणजे तुम्ही तो जर का तुम्ही करू शकला तर नक्की करा. असा एक्सपिरियन्स आहे हॉट एअर बलून. वाव, इट वॉज ॲब्सोल्युटली ब्युटिफुल. जवळजवळ 3,500-4 हजार फीट आम्ही वरती गेलो होतो आणि ते बलून्समधनं सो इट्स लाईक तुम्ही आरामात काही न करता यू आर जस्ट ड्रिफ्टिंग अवे असं वाटतं त्याच्यामध्ये. म्हणजे कधी कुठेही हलत नाही जास्त. इट इज जस्ट व्हेरी व्हेरी रिलॅक्सिंग टू बी ऑनेस्ट. मला तो जो एक एक्सपिरियन्स आहे तो मस्त वाटला. आणि त्याच्यानंतर मग डेझर्टमध्ये ब्रेकफास्ट वगैरे केला. मी तिकडचे लोकल जागेत असं जिथं एक फील होता ह्या जागेचा, तर ते केलं. त्यानंतर संध्याकाळी आलो. संध्याकाळी मग यॉटवरती गेलेलो. येस, जवळजवळ 2-2.5 तास आम्ही यॉटवरती होतो. अजून एक गोष्ट का, ही ट्रिप जी आहे, मी आधीसुद्धा दुबईला आलेलो आहे, 3-4 वेळा आलेलो आहे, पण ह्या वेळेला एक गोष्ट चांगली होती, इट वॉज ब्युटिफुल वेदर. म्हणजे हवामान जे होतं ना, वारं इतकं छान होतं. मागच्या वेळी जेव्हा यॉट केलेलं मी तेव्हा इतकं गरम होतं की त्याची पूर्ण मजा जाते. ते जे ॲडव्हेंचर असतं यॉटमधनं तुम्ही रस्त्यातनं वगैरे जात आहे. पण काल वी हॅड लॉट ऑफ फन, सो दॅट वॉज व्हेरी नाईस. आणि विवोने सुद्धा ही एंटायर ट्रिप जी आहे ती चांगल्या प्रकारे अरेंज केली होती. सो ओव्हरऑल इट इज फन. आज आता जेव्हा मी बोलतोय, सकाळ 3रा दिवस आहे, रात्री 12 वाजता फ्लाईट आहे. दुबई मॉल, एमिरेट्स मॉलला वगैरे खरेदी करायला जाणार. जेव्हा तुम्ही पुणे मुंबईवरनं इथं येता तेव्हा तुम्हाला माहिती आहे तुमचे फॅमिलीची, फ्रेंड्सची अशी मोठी लिस्ट असते. अरे दुबईला चाललं, हे घेऊन ये माझ्यासाठी, ते घेऊन ये माझ्यासाठी. तर आज मॉल्समध्ये जाणार आहे, बघूया काय काय शॉपिंग होते.